आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही चमचमीत अशी भरलेली अंडी कशी करायची ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। इथं मी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलंय आणि इथं 1.5 इंच आलं मी बारीक कापून घेतलंय आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या पण मी बारीक चिरून घातलेल्या आहेत। एक अर्धा कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे। ते भाजून झाल्यानंतर मी एक मोठी वाटी ओलं खोबरं घातलेलं आहे आणि थोडी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि ते आता मी व्यवस्थित परतवून घेणार आहे। हे बघा, चांगलं अगदी खरपूस होईपर्यंत हे व्यवस्थित भाजून घ्यायचं। इथं मी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत। तेलामध्ये त्या पाकळ्या मी व्यवस्थित फ्राय करून घेतलेल्या आहेत, त्याने खूप चांगली टेस्ट येते। एक टोमॅटो मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि तो पण मी इथं ॲड केलेला आहे। तो मी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे। ह्याच्यामध्ये मी 1 पाव चमचा मीठ घातलं जेणेकरून हा जो टोमॅटो आहे तो चांगला शिजेल आणि याला झाकण लावून 1-2 मिनिटांसाठी वाफ दिलेली आहे। गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे। मगाशी जे खोबरं भाजून झालेलं ते आता गार करून घेतलेलं आहे मी आणि ते मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याची मी एक अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे। त्यात थोडं पाणी घातलंय आणि ही बघा एक छान अशी मस्तपैकी अशी वाटणाची मी पेस्ट करून घेतलेली आहे। 1-2 मिनिटं झालेली आहे। टोमॅटो बघा व्यवस्थित शिजलेला आहे। मी तो परतवून घेतला पुन्हा एकदा आणि ह्याच्यामध्ये हे जे मगाशी आपण वाटण करून घेतलंय तर ते घातलेलं आहे। खूप पाणी घालून वाटण नाही करायचं, थोडंसं कोरडंच ठेवायचं। ते तेलामध्ये मी परतवून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर कलरसाठी घातलेली आहे। 2 मोठे चमचे हा माझा घरगुती मालवणी मसाला आहे। तुमच्याकडे नसेल तर तुमचा जो असेल घरगुती मसाला तो तुम्ही इथं वापरू शकता। पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे। एक अर्धा चमचा मी इथं मीठ घातलेला आहे आणि आता हे वाटणासोबत मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। हे सगळं व्यवस्थित परतवून झाल्यानंतर एक मंद गॅसवर मी याला 3-4 मिनिटांसाठी वाफ दिलेली आहे। हे बघा, गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आणि एक 3-4 मिनिटांनंतर बघू शकता वाटणाला तेल पण सुटलेलं आहे आणि वाटण व्यवस्थित वाफून पण आलेलं आहे। हे व्यवस्थित भाजून आलेलं आहे वाटण आणि हा अंड्यामध्ये भरण्यासाठी जो मसाला पाहिजे तो आपला रेडी झालेला आहे। त्यातला थोडा मसाला मी बाहेर काढून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे। ही 4 उकडलेली अंडी आहेत, त्यांना मी मधनं असा एकच चीर दिलेला आहे। खूप खोलवर नाही, अंड्याच्या अर्ध्या भागापर्यंत असा चीर द्यायचा आणि जो मगाशी मसाला मी बाहेर काढून घेतला तो थोडा मी गार करून घेतला आणि तो आता मी ह्या अंड्यांमध्ये भरलेला आहे। 4ही अंडी त्या मसाल्याने व्यवस्थित स्टफ करून झालेली आहे। आता मी गॅसची फ्लेम परत चालू केली आणि उरलेला मसाला मी परत या कढईमध्ये ॲड केला आणि त्याच्यामध्ये मी पाणी घातलं। तुम्हाला रस्सा जेवढा पातळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाणी इथं ॲड करू शकता। त्याच्यात मी परत थोडं मीठ घातलं कारण आता आपण पाणी घातले म्हणजे क्वांटिटी वाढलेली आहे। 1 पाव चमचा मी इथं मीठ घातलं, त्याला एक छानशी उकळी येऊ दिली। उकळी आल्यानंतर मगाशी स्टफ केलेली अंडी मी याच्यामध्ये सोडलेली आहे।
आणि झाकण ठेवून याला 1-2 मिनटासाठी मी मस्तपैकी अशी वाफ दिलेली आहे. आणि हे बघा मस्तपैकी असा आपला भरलेल्या अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. चपाती किंवा भाकरीसोबत हा रस्सा खूप छान लागतो. रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. थँक्यू.